नमस्कार, मी काव्या. मग सगळ्यांचं गोमंतकमध्ये मनापासून स्वागत करते. आता बाप्पाची तयारी सुरू झाली आहे आणि बाप्पा जेव्हा आपल्या घरामध्ये येतो त्यावेळेला गोडधोड पदार्थांची रेलचेल आपल्या घरामध्ये सुरू असते. मोदक असतील, पेढे असतील. त्याचप्रमाणे आपल्या गोव्यामध्ये आणि कोकणामध्ये मोदकासोबतच अजून एक पदार्थ सगळ्यात प्रसिद्ध आहे आणि तो पदार्थ म्हणजे नेवरी. गोव्यामध्ये प्रामुख्याने नेवरी गणपतीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात करण्यात येते आणि नेवरीचे काही प्रकारसुद्धा आहेत. मग ही नेवरी नेमकी कशी असते आणि याची रेसिपी आज आपण जाणून घेणार आहोत. आणि या रेसिपीसाठी आपल्यासोबत आहेत इंदिरा पै आंगले मॅडम. नमस्कार. तुमचं मी गोमंतकमध्ये खूप खूप स्वागत करते. धन्यवाद. जसं की मी आत्ता म्हटलं, आपल्या गोव्यामध्ये अनेक वर्षांपासून गणपतीला नेवरी केली जाते. पण अनेकांना हा प्रश्न असतो की नेवरीच का केली जाते, मोदक का नाही? कारण बाप्पा, आपल्याला सगळ्यांना एक प्रचलित गोष्ट माहिती असते की बाप्पा म्हटलं की मोदक, बाप्पाचे आवडीचे मोदक आहेत. पण आपल्याकडे नेवरी करतो आपण, तर त्याची काय परंपरा आहे, मला काय सांगाल याबद्दल? परंपरा म्हणजे अशी आहे, माझ्या लहानपणापासून तर मी नेवऱ्याच बघते आणि आधीपासूनही ते तसं चालत आलंय. आणि गणपतीच्या दिवशी आपण जे हे करतो ना मोदक, तर 21 मोदक असतात आपल्याकडे आणि पूर्णाचे असतात. आणि त्याच्यात नैवेद्याचं जे ताट असतं ते बाकीचं सगळं त्याच्यात घालून 32 नग व्हायला पाहिजेत. अच्छा. 21 मोदक आणि त्याच्यात बाकीचे म्हणजे करंजा करतो आपण, म्हणजे नेवऱ्या करतो आणि बाकीचे त्याला 5 खाजी म्हणतात गोव्यात. म्हणजे काय, पंखा असतो, मग असे कानाचे लाडू, वेगवेगळे वेगवेगळे प्रकार त्याच्यात घालून 32 नग ताटात ठेवले जातात. म्हणजे 6-7 प्रकारच्या नेवऱ्या करू शकतो. 6-7 प्रकारच्या नेवऱ्या. आणि दरवर्षी चौथीला 6-7 प्रकारच्या नेवऱ्या केल्याच जातात? नाही, दरवर्षी ते पूर्णाचं ते आहे ते आहेच करायचं, तेच करायचं म्हणजे ह्याला नैवेद्यासाठी. आणि बाकीचं जे काय आहे ना ते आपल्या स्वतःसाठी, म्हणजे आपल्या चवीनुसार. अच्छा अच्छा, बरं. आता आपण जास्त वेळ न दवडता नेवरीच्या रेसिपीला सुरुवात करणार आहोत. फक्त त्याआधी आपण जे साहित्य वापरतोय ते साहित्याची एकदा ओळख करून घेऊयात. मी आधी तुम्हाला सांगते, मी आज तुम्हाला 3 प्रकारच्या दाखवणार आहे. 3 प्रकारच्या नेवऱ्या बघणार आहोत आपण. 3 प्रकारच्या. आता एक प्रकारामध्ये जे सारण आहे ते वेगवेगळं सारण आहे पण प्रकार एकच आहे. हे आता गव्हाचं पीठ, हे आपण सारणासाठी उपयोग केलाय त्याचा. हा मैदा आहे, मैदा पारीसाठी. आणि हे आहे तांदळाचं पीठ, म्हणजे उकड आहे, उकडून घेतलेलं पीठ आहे उकडीच्या नेवऱ्यांसाठी. हे ओल्या खोबऱ्याचं. ओके. हे आहे चण्याच्या डाळीचं. पुरण आहे. पुरण. हो. ओके. आणि हे सुक्या खोबऱ्याच्या तिखट सारण आहे. आता हे सुक्या खोबऱ्याचं गोड आहे. गोड. मुख्य घटक आहे तो गव्हाचं पीठ आहे. साखर, वेलची पावडर, सुकं खोबरं, तीळ, कढीपत्ता, गूळ, मिरची पावडर, हिंग आणि सुकामेवा. मग आता आपण पारी लाटायला सुरू करूया. आता हे जे मैद्याचे पीठ आहे ना, ते अगोदर मळताना त्याला थोडं हे लावायचं आहे आपल्याला, तेल टाकायचं आहे त्याच्यात. आणि ते तेल जरा त्याला घासून असं म्हणजे मळायचं आहे सुकं पीठ. आणि नंतर मग त्याच्यात पाणी घालून ते भिजवायचं आहे, म्हणजे त्याला जरा कुरकुरीतपणा आहे. हे आपण डाळीचं सारण भरतोय ना? हे डाळीचं सारण आहे. साधारण केवढं भरायचं आपण एका पारीमध्ये? साधारण 1 चमचा. पारी आपण जेवढी करतो ना त्याप्रमाणे, म्हणजे ती आपल्याला फोल्ड करता अशी मोडता आली पाहिजे. आणि ह्याला जरा असं पाणी किंवा दूध असं कडेला लावून ते चिकटून आलं पाहिजे, नाहीतर मग ते तेलात टाकल्यावर ते सुटू शकते. बरोबर. ही अशी टाकायची. आता हे तिखट सारण. हे तिखट सारण आहे. हे असं त्याच्यात म्हणजे घालताना जरा काळजीपूर्वक टाकायला पाहिजे, कारण ते पसरतं. आणि जर ते ह्याच्यावर आलं, म्हणजे आपण ते बंद करतो ना त्याच्यावर जर ते आलं तर मग ती फुटू शकते, बरोबर जाते. मग शक्यतो सारण जेवढं मधोमध राहील तेवढं बघायचं ना. आता हे घेऊन हे कापायचं आहे. त्याची कट जरा अशी नाजूक आणि म्हणजे नक्षीदार दिसते. हो. ही पारंपरिक पद्धत आहे. म्हणजे करंजी म्हटली की ते हे आलं असं कापायचं.
तर हे कोणतं सारण? हे ह्याचं आहे खोबऱ्याचं, सुक्या खोबऱ्याचं गोड सारण आहे. हो. हे सुद्धा भरताना आपल्याला तसंच मधोमध ठेवून नीट हा, भरावं मधोमध लागेल. ठेव. जे सारण ओलं आहे त्यांना शक्यतो काही एवढा प्रॉब्लेम नाही. साधारण चौथीच्या आधी कधीपासून तुम्ही नेवऱ्या करायला सुरुवात करता दरवर्षी? एक 8-10 दिवस. 8-10 दिवसापासून नेवऱ्या करायला सुरुवात होते. नेवऱ्या असं नाही, म्हणजे नेवऱ्याला आपल्याला 1 दिवस लागतो. बाकीचं काय काय असतं, लाडू म्हणा, काहीतरी शंकरपाळ्या, चिवडा, हे ते म्हणजे 1 दिवस घेऊन आम्ही करून टाकतो. आणि लहान मुलांच्या सुद्धा आवडीचा पदार्थ बाप्पासोबतच. हो. हे गव्हाचं पीठ आहे आणि त्याच्यापासून बनलेलं सारण. हो. आता हे उकड आहे, पण ही आपल्याला लाटता येणार नाही, ही जरा थापूनच करावी लागेल याच्यावर. तर थोडंसं तेल लावायचं खाली. हो, नाहीतर ते चिकटून जातं. मग ह्याला प्लास्टिकवर केलं तरी चालेल किंवा केळीच्या पानावर. हा, आपण उकडीचे मोदक करतो ना, तसेच आहे हे. त्याला कळी काढायची, ही थापायची. हा, ओके. जे नॉर्मली मोदकाला बनलं जातं सारण, हे सारण आहे ना हे? हो हो, तेच आहे. कडा बंद करून घ्यायचा, कडा बंद करायच्या आणि चमची किंवा सुरीचं टोक वगैरे घेऊन ह्याला आपण असं म्हणजे हे लावू शकतो, नक्षी करू शकतो. हा, अशी काही घेऊन असं केलं तरी छान वाटतं. हे छान वाटतंय. आणि हे मग आपण उकडून घ्यायचं. हे उकड पात्रात. ओके. ज्या प्रकारे आपण मोदक किंवा पातोळ्या उकडून घेतो त्या प्रकारे हे ठेवून असं उकडून घ्यायचं. तर आपल्या 5 प्रकारच्या नेवऱ्या बनवून झाल्यात. आता आपण ह्या 4 ज्या नेवऱ्या आहेत त्या आपण तळून घेणार आहोत आणि ही जी उकडीची नेवरी आहे ती आपण उकड काढून घेणार आहोत त्याची. तर आता आपण ह्या नेवऱ्या तळून घेणार आहोत 4ही. हा, जास्त तापवायचं नाही. जास्त तापवले की ह्याला बारीक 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 फोडे आल्यासारखे, त्याच्यामुळे ते जरा कमी तापवायचं. मीडियम फ्लेमवर तापवायचं. ओके. तर आपण टाकू. असं आपण दोन्ही बाजूने नीट भाजून तळून आणि असं लवकर परतून घेतलं ना की जास्त मोठे फोडे फोडे येत नाही त्याच्यावर. साधारण सोनेरी रंग होईपर्यंत तळायचे की पांढरेच? नाही, सोनेरी येईपर्यंत तळायचे. आता आपण जरा फ्लेम वाढवूया. एकदा तळून झालं की नंतर त्याच्यावर ते फोडे येत नाही. आता सुंदर खरपूस सोनेरी रंग येतोय नेवऱ्यांना. आता हा आपण जर बघू शकतो की नेवऱ्यांना सुंदर सोनेरी रंग आलाय. यावरनं कळतं की त्या छान तळल्या गेल्यात आणि छान फुगल्यात सुद्धा त्या. आता एक एक करून ह्या तेल गाळून याचं आपण नेवऱ्या काढून घेणार आहोत. तर मंडळी, आता आपल्या नेवऱ्या तळून झालेल्या आहेत आणि जी आपली 5वी नेवरी होती उकडीची ती आपली उकड काढून झालेली आहे. जी नॉर्मली आपण पातोळ्या किंवा मोदकांना जसं करतो उकड त्या प्रकारे ही झालेली आहे. अशा एकूण 5 प्रकारच्या नेवऱ्या आज आपण पाहिल्या. नेवरीलाच इतर ठिकाणी म्हणजे महाराष्ट्रामध्ये करंजी सुद्धा म्हटलं जातं. सो अशा 5 प्रकारच्या नेवऱ्या आता आपल्या झालेल्या आहेत आणि आता वेळ आहे नेवरी टेस्ट करण्याची. गणेशोत्सव हा गोडाचा सण आहे. सो आपण पहिल्यांदा गोड नेवरी ट्राय करूया. जे सारण आहे या नेवरीमधलं ते अतिशय उत्कृष्ट लागतंय आणि हे तळून सुद्धा ते पूर्ण सारण मुरलं याच्यामध्ये. आता आपण उकडीची ट्राय करूया. अगदी जसे मोदक किंवा पातोळी असते तसंच ओला नारळाचं जे सारण आहे ते खूप छान मुरलेलं आहे. येस. तर मंडळी, आज आपण होतो इंदिराताई यांच्या घरी आणि त्यांनी इतक्या उत्कृष्ट नेवऱ्या आपल्याला करून दाखवलेल्या आहेत. 5 प्रकारच्या नेवऱ्या आपण बघितल्यात आणि मी टेस्ट केल्यात स्वतःहून, त्यामुळे मी सांगू शकते ह्या उत्कृष्ट झालेल्या आहेत नेवऱ्या. आणि तुम्ही सुद्धा ही रेसिपी घरी ट्राय करून बघा
उत्कृष्ट रेसिपी आपल्याला करून दाखवली, आपल्या सगळ्या प्रेक्षकांना करून दाखवली. त्यामुळे गोमंतकतर्फे आणि प्रेक्षकांतर्फे मी तुमचे आभार मानते. आणि प्रेक्षकांना, तुम्हाला सुद्धा तुमच्या परिवाराला गोमंतकतर्फे गणपतीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. नमस्कार. धन्यवाद. मंडळी, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी पाहत रहा गोमंतक.